यूनाइटेड सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल ने सेलिब्रेट किया वर्ल्ड ट्रॉमा डे। डॉक्टर विक्रम सिद्धा रेड्डी, फाउंडर एंड मैनेजिंग डायरेक्टर यूनाइटेड सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल, हमेशा से सोशल वर्क्स में वो काफी आगे रहते हैं और उन्होंने इस बार भी वर्ल्ड ट्रॉमा डे पर काफी अवेयरनेस कैंप किए। इस मौके पे कमिश्नर ऑफ पुलिस डॉक्टर रवि कुमार जी तथा डीसीपी अतुल श्रीवासलु, एसपी ईशा पंत, एसीपी दीपन जी और कई सारे पुलिस ऑफिशियल्स यूनाइटेड हॉस्पिटल में मौजूद रहे। हम अक्सर देखते हैं कि एक्सीडेंट जब होता है तो वक्त बहुत कम होता है एक ट्रॉमा सेंटर पहुंचने के लिए, इसीलिए फर्स्ट एड ट्रेनिंग यानी कि उसी हालात में किस तरह से आपको काम करना है वो जानना आपको बहुत ज़रूरी है। और पुलिस डिपार्टमेंट को भी ये चीज़ें बताई गई टीम ऑफ डॉक्टर्स की तरफ से, यानी कि फर्स्ट एड ट्रेनिंग दी गई और साथ साथ CPR ट्रेनिंग इन केस ऑफ हार्ट अटैक किस तरह से काम करना है उस तरह की ट्रेनिंग दी गई डॉक्टर्स की तरफ से। साथ साथ फर्स्ट एड किट्स और सर्टिफिकेट्स डिस्ट्रीब्यूट किए गए सभी पुलिस ऑफिशियल्स को और सोशल एक्टिविस्ट को एज टोकन ऑफ अप्रिसिएशन। ಎಕ್ಸ್ಪರ್ಟ್ ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ಇದ್ದ ನಾವು ಹಂಚ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ನಾವು ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಹಿಂದ್ಗಡೆ ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಹಿಂದ್ಗಡೆ ಇರತಕ್ಕಂಥ ಕಲಬುರಗಿ ಸಿಟಿ ಪೊಲೀಸ್ ಹಾಗೂ ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲಾ ಪೊಲೀಸ್ ಇವರಿಗೆ ನನ್ನ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು ಅರ್ಪಿಸಲಿಕ್ಕೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಇಚ್ಛಿಸುತ್ತೇನೆ. ಬಹಳ ಉಪಯೋಗಕಾರಿ ಇವೆ, ನಿಮ್ಮ ಪರ್ಸನಲ್ ಲೈಫಲ್ಲಿ ಇರ್ಬೋದು ಮತ್ತು ನಿಮ್ಮ ಪ್ರೊಫೆಷನಲ್ ಲೈಫಲ್ಲಿ ಇರ್ಬೋದು, ಬಹಳ ಉಪಯೋಗ ಇದೆ. ತಾವೆಲ್ಲ ದಕ್ಷ ಕೊಟ್ಟು ಕೇಳಬೇಕು ಮತ್ತು ಇದನ್ನ ಮುಂದೆ ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಮತ್ತು ವೃತ್ತಿ ಜೀವನದಲ್ಲಿ ಉಪಯೋಗ ಪಡಿಸ್ಕೊಳ್ಬೇಕು. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ವರ್ಲ್ಡ್ ಟ್ರಾಮಾ ಡೇ, ಅಬ್ಸರ್ವೇಷನ್ ಅಂಡ್ ಟ್ರೈನಿಂಗ್, ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಂಗವಾಗಿ ಯುನೈಟೆಡ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಒಂದು ಇನಿಷಿಯೇಟಿವ್ ತಗೊಂಡು ಜಸ್ಟ್ ಕಪಲ್ ಆಫ್ ಡೇಸ್ ದೇರ್ ವಾಸ್ ಅ ನ್ಯೂಸ್, ಒಂದು ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಆಗಿಬಿಟ್ಟು ಗೋಲ್ಡನ್ ಅವರ್ ನಲ್ಲಿ ನಾವು ಯಾವ ರೀತಿ ಅವರನ್ನ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಸೈಟ್ಸ್ ನಿಂದ ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಅದು ಬಹಳಷ್ಟು ಒಂದು ಪರಿಣಾಮವನ್ನ ಅವರ ಚೇತರಿಕೆಯಲ್ಲಿರ್ಬೋದು. ನಾಟ್ ಓನ್ಲಿ ಜಸ್ಟ್ ಸೇವಿಂಗ್ ದ ಲೈಫ್ಸ್ ಬಟ್ ಆಲ್ಸೋ ಪೋಸ್ಟ್ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಡಿಸಬಿಲಿಟಿನ ನಾವು ಯಾವ ರೀತಿ ಲಿಮಿಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಅನ್ನೋದ್ರ ಮೇಲೂ ಸಹ ನಾವು ಆ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಏನು ಕೆಲಸವನ್ನು ನಿರ್ವಹಿಸ್ತೀವಿ ಅನ್ನೋದ್ರ ಮೇಲೆ ಅದು ನಿರ್ಭರವಾಗಿರ್ತದೆ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಸಹ ಉತ್ತಮವಾದ ಕೆಲಸವನ್ನು ರೋಗಿಗಳ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ನಲ್ಲಿ ನಿರ್ವಹಣೆಯಲ್ಲಿ ಯುನೈಟೆಡ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಮುಂದುವರಿಸಿಕೊಂಡು ಹೋಗ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಹೇಳ್ಬಾರ್ದು ನಮ್ಮ ಮುಗಿಸ್ತೇವೆ. ನಾವು ಸರ್ ಎಲ್ಲಾ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಟ್ರಾಫಿಕ್ ಸಿಗ್ನಲ್ಸ್ಗೆ ತಮ್ಮ ಮೂಲಕ ಸಾಂಕೇತಿಕ ಫಸ್ಟ್ ಏಡ್ ಕಿಟ್ ಡಿಸ್ಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದು ಆದ ನಂತರ ಎಲ್ಲಾ ಸಿಗ್ನಲ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಫಸ್ಟ್ ಏಡ್ ಕಿಟ್ಸ್ ಅವೈಲೇಬಿಲಿಟಿ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೀವಿ. ಮತ್ತೆ ತಮ್ಮ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಒಂದು ತಮ್ಮ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮತ್ತು ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ನಾವು ಈ ಒಂದು ಟ್ರಾಫಿಕ್ ಸಿಗ್ನಲ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಶೆಲ್ಟರ್ಸ್ ಕೂಡ ನಾವು ಯುನೈಟೆಡ್ ಆಸ್ಪತ್ರೆ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಇದು ಮಾಡಬೇಕಂತ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕೆ ತಾವು ಮತ್ತೆ ಎಂಟೈರ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ಗೆ ಮತ್ತೊಂದು ಸತಿ ತುಂಬ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಅದೇ ರೀತಿ ಜಿಬ್ರಾ ಕ್ರಾಸಿಂಗ್ ಕೂಡ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಗುಲ್ಬರ್ಗ ಕಲಬುರಗಿದಲ್ಲಿ ಬಹಳ ಕಾಮನ್ಲಿ ನೋಡ್ತೇವೆ. ಸ್ವಲ್ಪ ಕಂಪ್ಯೂಟರ್ಸ್ ಕ್ರಾಸ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಇನ್ನೊಂದು ಚೂರು ಸ್ಟ್ರೀಮ್ಲೈನಿಂಗ್ ಅವಶ್ಯಕತೆ ನಮಗೆ ಅನಿಸಿತ್ತು. ಸೊ ಆ ಒಂದು ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಆದೇಶದಂತೆ ತಮ್ಮ ಇನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ಸ್ ಒಂದು ಜಿಬ್ರಾ ಕ್ರಾಸಿಂಗ್ ನಾವು ಅದಕ್ಕೆ ಇದು ಮಾಡಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಸಿಗ್ನಲ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಜಿಬ್ರಾ ಕ್ರಾಸಿಂಗ್ ಕೂಡ ನಾವು ಯುನೈಟೆಡ್ ಆಸ್ಪತ್ರೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕೆ ಮತ್ತೊಂದು ಸಹಿತ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಯುನೈಟೆಡ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಪೊಲೀಸ್ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳಿಗೆ, NCC ಸಿಬ್ಬಂದಿಗಳಿಗೆ, ಸ್ಕೌಟ್ಸ್ ಅಂಡ್ ಗೈಡ್ಸ್ ಮತ್ತು ಇತರೆ ಪಬ್ಲಿಕ್ಸ್, ಜನರಲ್ ಪಬ್ಲಿಕ್ಸ್ಗೆ ಒಂದು ಫಸ್ಟ್ ಏಡ್ ಅವೇರ್ನೆಸ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಅನ್ನು ನಾವು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ವಿ. ಈ ಒಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಎಕ್ಸ್ಪರ್ಟ್ ಟ್ರಾಮಾ ಎಕ್ಸ್ಪರ್ಟ್ಸ್ ಏನಿದ್ದಾರೆ ಅವರು ಎಲ್ರಿಗೂ ಯಾವ ರೀತಿ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿನಲ್ಲಿ ಪೇಷಂಟ್ಸ್ಗಳನ್ನು ಹ್ಯಾಂಡಲ್ ಮಾಡಬೇಕು, ಯಾವ ರೀತಿ ಆಗಿರುವಂಥ ಡ್ಯಾಮೇಜನ್ನು ತಡೆಗಟ್ಟಬೇಕು, ಇದರ ಮೂಲಕ ಯಾವ ರೀತಿ ಜೀವನ ಮತ್ತು ಡಿಸೇಬಿಲಿಟಿನ ಕಡಿಮೆ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋದ್ರ ಬಗ್ಗೆ ಭಾಳ ಚೆನ್ನಾಗಿ ಎಲ್ರಿಗೂ ಹೇಳ್ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಈ ಒಂದು ಕೆಲಸವನ್ನು ಯುನೈಟೆಡ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ವತಿಯಿಂದ ಡಾಕ್ಟರ್ ವಿಕ್ರಮ್ ಸಿದ್ರಾ ರೆಡ್ಡಿ ಅವರು ಆಯೋಜಿಸಿರುವಂಥದ್ದು ಬಹಳ ಹೆಲ್ಪ್ಫುಲ್. ಇಟ್ ಈಸ್ ಹೆಲ್ಪ್ಫುಲ್ ಫಾರ್ ಪೊಲೀಸ್, ಫಾರ್ ಆಲ್ ದ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ಸ್ ಆ್ಯಂಡ್ ಫಾರ್ ಜನರಲ್ ಪಬ್ಲಿಕ್. ಐ ಕಂಗ್ರ್ಯಾಚುಲೇಟ್ ದೆಮ್ ಹೋಲ್ ಹಾರ್ಟೆಡ್ಲಿ ಫಾರ್ ದಿಸ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್. ನಾನು ಯಹಾಂ ಪೆ ಮೈ ಯಹೀ ಬೋಲ್ನಾ ಚಾಹತಾ ಹೂಂ ಕಿ ಗುಲ್ಬರ್ಗಾ ಮೇ ಸಬ್ ಲೋಗ್
मिलजुल के काम करते हैं और हमारा एक ही मकसद है कि ज़्यादा से ज़्यादा फ़ायदा लोगों को होना और उनका वेलफेयर होना और उनका प्रॉब्लम्स को सॉल्व करना। आज 17 अक्टूबर वर्ल्ड ट्रामा डे के मौके पे यूनाइटेड हॉस्पिटल में एक अवेयरनेस कैंपेन ऑर्गेनाइज किया गया था। ये अवेयरनेस कैंपेन प्राइमरीली एक एक्सीडेंट रोड ट्रैफिक एक्सीडेंट के विक्टिम और दूसरे तरह से इंजरी हुए सो विक्टिम को इनिशियली क्या क्या ट्रीटमेंट हम फर्स्ट एड देना, स्पॉट पे हम क्या क्या एक्शन लेना और उसको हॉस्पिटल पहुंचाने तक जो केयर है उसको हम प्री हॉस्पिटल केयर बोलते हैं। प्री हॉस्पिटल केयर में तमाम आवाम का रोल है, आवाम के एक एक मेंबर का इसमें रोल है और उसमें खास करके आज जो हम ऑर्गेनाइज करें हमारे जो सोसाइटी में जो लॉ एंड ऑर्डर और रेगुलेशन ऑफ ट्रैफिक इन सारी चीज़ों के जो मेन लीडरशिप देने वाली पुलिस डिपार्टमेंट है उस कलबुर्गी जिला पुलिस डिपार्टमेंट को और कलबुर्गी सिटी के पुलिस डिपार्टमेंट को उनके नेतृत्व में ये एक अवेयरनेस कैंपेन ऑर्गेनाइज किया गया था। इसमें इंटेंसिविस्ट डॉक्टर्स डॉक्टर लियाकत अली, डॉक्टर सुदर्शन लाखे और डॉक्टर मोहम्मद अब्दुल बशीर ट्रामा सर्जन तमाम लोगों ने एक प्रेजेंटेशन दिया। उसमें क्या क्या हमको करना चाहिए, स्पॉट पे कैसा कैसा हम फर्स्ट एड देना, हम पेशेंट शिफ्टिंग के वक्त क्या क्या एहतियात बरतना और पेशेंट को इमीडिएट क्या लाइफ सेविंग के लिए रोड साइड हम क्या कर सकते हैं एज कॉमन पर्सन एज कॉमन सिटीजन ऑफ द कंट्री, तो वो सारे चीज़ों के बारे में उनको तमाम मालूमात दिया गया। और इसी के चलते और CPR का एक ऑर्गेनाइज ट्रेनिंग भी यूनाइटेड हॉस्पिटल की तरफ से हम आगे भी करते रहेंगे जिसमें सारे कॉलेज स्टूडेंट्स सारे सोशल वर्कर्स मोहल्ला लेवल और डिस्ट्रिक्ट लेवल और सिटी लेवल पे जो सोशल वर्कर्स है उनको भी हम तमाम ये ट्रेनिंग देना चाह रहे हैं ताकि एक एक्सीडेंट विक्टिम या ट्रॉमा विक्टिम का जान बचाने में हर एक का रोल हम अदा कर सकें। हमारा रोल हम एकदम टेक्निकली साउंड तरीके से हम उनकी मदद कर सकें। मदद करने की इंटेंशन हम सबकी रहती है लेकिन उसके लिए थोड़ा बेसिक टेक्निकल नॉलेज भी ज़रूरी है। वो टेक्निकल नॉलेज देने के लिए उस लिहाज से हम लोग ये एक स्मॉल इवेंट हम ऑर्गेनाइज किए थे आज यूनाइटेड हॉस्पिटल के प्रेमाइसिस में ही। कलबुर्गी सिटी कमिश्नर साहब डॉक्टर YS रवि कुमार साहब, सुप्रीम ऑफ पुलिस श्रीमती ईशा पंत मैडम और जिले के वरिष्ठ IPS ऑफिसर श्री श्रीनिवास लू साहब और श्री दीपन साहब, ये सारे लोग IPS ऑफिसर्स उन्होंने अपना अमूल्य समय निकाल के दिया। उनके अलावा सर्कल इंस्पेक्टर हमारे एरिया के सर्कल इंस्पेक्टर साहब और तमाम दूसरे सारे सर्कल इंस्पेक्टर साहब दूसरे पुलिस स्टेशन के ट्रैफिक के सर्कल इंस्पेक्टर साहब हमारे शांतिनाथ सर तमाम सारे जो पुलिस डिपार्टमेंट के इम्पॉर्टेंट काम में जो लगे हुए हैं ट्रैफिक रेगुलेशंस में हैं ये सारे लोग अपना कीमती वक्त दे के इधर आए। इससे हमको बहुत बड़ा इंकरेजमेंट मिला कि इतने सीनियर ऑफिसर के बिजी शेड्यूल लेने के बाद कल परसों CM साहब का विजिट है उनका बंदोबस्त की और उनके सारे सिक्योरिटी अरेंजमेंट्स की जवाबदारी उनके पास होने के बावजूद भी उन्होंने टाइम निकाला। ये एक आवाम को लिए एक अच्छा ट्रेनिंग प्रोग्राम एक अच्छा काम है, इसको सपोर्ट करने के तहत वो लोग आए। हम यूनाइटेड हॉस्पिटल के सारे डॉक्टर्स सारे स्टाफ सारे नर्सिंग स्टाफ सारे पूरे डिपार्टमेंट हमारे हॉस्पिटल के एडमिन स्टाफ सबकी तरफ से हम बहुत उनके तहे दिल के शुक्रगुजार हैं। और ट्रैफिक पुलिस वालों के लिए शेल्टर्स रहने दो और नहीं तो एक एक ट्रैफिक सिग्नल पे एक बेसिक फर्स्ट एड किट सबको मुहैया किया जाए सो दैट इसका जो बेनिफिट है स्पॉट पे एक्सीडेंट स्पॉट पे लोगों को मुहैया किया जाए, ये हमारे इंटेंशन से हम लोग फर्स्ट एड किट भी हम लोग आज हर एक सिग्नल पे हम लोग इसका अवेलेबिलिटी रहना इसका प्रिकॉशन लेके हम ये किए हैं। थैंक यू फॉर वॉचिंग गो हैश, लाइक शेयर एंड सब्सक्राइब आवर चैनल।